भारताचे चतुर्धाम म्हणतात ती आज चतुर्धाम चतुर्धाम मेला आमगे मत आंगंचर है यमुनोत्री गंगोत्री केदार बद्री वैणव जल यदार्थ देशाचे चतुर्धाम म्हणून सांगूचे ये रामेश्वरम तुगेले पुरी आणि एक द्वारका एक बद्रीनाथ अथवा केदारनाथ असो चतुर्धाम बद्रीनाथच केदारधाम दे तेच खातीर न्हू चार मठ केलेले शंकराचार्यानं ये चारी क्षेत्रांत कोण देवू एकडे सेदू माधव एकडे पुरी जगन्नाथ एकडे परमात्मा कृष्ण एकडे बद्री नारायण चारी वैष्णवच सर्गेज आम्ही आमका सिक्कोमचे चरित्र की ज्याला यथार्थ काढू गेल्या आम्ही वैष्णवान सांगते पळयला रे वैणव हे दवळ पुराचुचे हे क्षेत्रांतूळ देव कोण